आज आपण अस्सल गावाकडच्या गावरान पद्धतीने खास चुलीवर 1 किलो मटणाची संपूर्ण थाळी बनवतो आहे. या थाळीमध्ये अळणी रस्सा असणार आहे, मसाला चिकटलेले काळे मटण असणार आहे आणि झणझणीत ग्रेव्हीतलं मटण सुद्धा असणार आहे. संपूर्ण थाळी एवढी भन्नाट आहे की बघताच तोंडाला पाणी सुटेल. आता गावाकडच्या गावरान पद्धतीने मटण बनवायचं म्हटलं तर मसाले सुद्धा पाट्यावरच वाटावे लागतील आणि हे मटण सुद्धा आपण चुलीवर बनवणार आहोत, खास गावाकडच्या गावरान पद्धतीने. तर यासाठी मी इथे चुलीवर एक कढई ठेवलेली आहे. यामध्ये 1 ते 2 चमचे तेल घालायचं आणि इथे मी सुकं किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. तर 1 किलो मटण आपण बनवणार आहोत. त्यासाठी आपण 250 ग्रॅम एवढं खोबरं किसून घेतलेलं होतं. खोबरं मस्त लालसर आणि खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. आता त्याच कढईमध्ये परत 2 चमचे तेल घालायचं. 2 ते 3 मोठ्या आकाराचे कांदे उभे आणि पातळ चिरून घ्यायचे आणि मस्त तांबूस रंग येईपर्यंत परतायचे आहे. लक्षात ठेवायचं कांदा जो आहे ना, तो तांबूस रंग येईपर्यंत परतायचा आहे. जर लालसर रंगावर परतला ना, तर भाजी गोड होऊ शकते. म्हणून तांबूस रंग म्हणजे डार्क ब्राऊन रंग येईपर्यंत परतायचा आहे. आता एक मोठा चमचा खसखस सुद्धा त्याच कढईमध्ये मी भाजून घेते आहे. खसखस हे लवकर जळून जातं म्हणून हलकंसं परतायचं आहे. खूप जास्त वेळ याला परतायचं नाही. खसखस सुद्धा खोबऱ्याबरोबरच आपण वाटून घेणार आहोत. तर इथे माझी आई पाट्यावर हे वाटण तयार करते आहे. तुम्हाला जर अगदी गावाकडच्या गावरान चवीचं मटण चाखायचं असेल ना, तर मसाले शक्य असेल तर पाट्यावरच वाटून घ्या. आणि वाटत असताना एक लक्षात ठेवायचं, खोबऱ्याचं जोपर्यंत तेल निघत नाही, जसं आता तुम्हाला दिसते आहे व्हिडिओमध्ये, तसं तेल सुटेपर्यंत हे वाटण तयार करायचं आहे. तुम्ही पाट्यावर वाटणार असो किंवा मिक्सरला वाटणार असो, जोपर्यंत असं तेल सुटत नाही तोपर्यंत वाटायचं आहे. आता इथे आईने सर्वात आधी आलं ठेचून घेतलेलं आहे आणि आल्याचं सुद्धा असंच बारीक वाटण तयार केलेलं आहे. आलं जे घेतलेलं होतं ना, हे 2 ते 3 इंच घेतलेलं होतं. सोबतच इथे 2 गाठी एवढा लसूण घेतलेला आहे आणि 1 मोठा चमचा जिरे घेतलेला आहे. इथे आपण 1 किलो मटणसाठी सर्व मसाला तयार करतो आहे, त्यानुसार सर्व प्रमाण घेतलेलं आहे. इथे प्रमाण तुम्ही थोडं कमी जास्त करू शकता आणि पाटा जो आहे ना, पाट्यावर वाटण्याची एक विशेष पद्धती असते. त्या पद्धतीनुसारच हे वाटायचं असतं. तर सुरुवातीला आलं वाटून घ्यायचं आणि नंतर लसूण वाटायचं आहे आणि त्यानंतर कोथिंबीर घ्यायची. तर मूठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर ही सुद्धा वाटून घ्यायची. आता हे तीनही वाटण एकत्रित करायचे आणि परत एकदा वाटून घ्यायचे. आता जो कांदा आपण भाजून घेतलेला होता, तो कांदा वाटायचा आहे. आता त्याच पद्धतीने कांद्याचं सुद्धा वाटण तयार करायचं आहे आणि मिक्सरला वाटणार असाल तर याच क्रमाने वाटण तयार करायचं आहे. पाटा असेल तर शक्यतोवर पाट्यावरच करा. कारण पाट्यावर तयार केलेल्या वाटणमध्ये आणि मिक्सरवर तयार केलेल्या वाटणच्या चवीमध्ये खूप फरक पडतो. हे मटण आपण चुलीवर बनवणार आहोत, त्यामुळे पातेल्याला मातीचा लेप देणं खूप आवश्यक असतं. कारण जी भांडी आपण चुलीवर वापरतो ना, ती धुरामुळे एवढी काळी होतात, की सहजासहजी निघत नाही. आणि हा लेप देण्याचा अजून एक फायदा असा असतो, की चुलीवर एकसारखा जाळ लागतो. त्यामुळे चुलीवर बनवलेला पदार्थ लवकर जळण्याची शक्यता असते. मातीचा लेप दिल्यामुळे याला एक जाडसर कोटिंग मिळते आणि त्यामुळे पदार्थ चुलीवर सहसा जळत नाही. आता हे पातेल आपण चुलीवर ठेवलेलं आहे. इथे 1 किलो मटण घेतलेलं आहे. मटण व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता या पातेल्यामध्ये 1 ते 2 चमचे शेंगदाण्याचं तेल घालायचं आहे आणि सर्वात आधी चरबी घातलेली आहे. चरबी 2 ते 3 मिनिटासाठी परतून घ्यायची. आता यामध्ये एक चिरलेला कांदा घातलेला आहे. मटण शिजवून झाल्यानंतर आपल्याला अळणी रस्सा काढायचा आहे आणि अळणी रस्स्याला चव छान यावी म्हणून इथे लसूण आलं आणि कोथिंबीरची पेस्ट 1 चमचा घालायची आणि कांद्यामुळे सुद्धा अळणी रस्स्याला छान चव येते. गोडसर असा रस्सा तयार होतो. तर आता इथे आपल्याला हळद घालायची आहे. हळद अर्धा चमचा घालायची. बाकी कुठलेही मसाले इथे घालण्याची गरज नाही आहे. मसाले परतून झाल्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर यामध्ये आपल्याला मटण घालायचं आहे. मटण जेव्हा चुलीवर अगदी हळूवारपणे शिजतं ना, तेव्हा त्याची चव वेगळीच येते. तर तुम्ही शक्य असेल तर चुलीवर हे मटण एकदा पारंपरिक पद्धतीने बनवून बघा. मटण आता व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि चुलीचा जो जाळ आहे ना, तो कमीच ठेवायचा. अगदी मंद आचेवरच हे आपल्याला परतायचं आहे. आता मटणला स्वतःचं पाणी सुटेपर्यंत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं नाही आहे. झाकण ठेवायचं. तर इथे मी एक कोपर ठेवलेला आहे. तुम्ही ताटसुद्धा ठेवू शकता, पण खोलगट असलेलं ताट ठेवा. यावर पाणी घालायचं आहे आणि पाणी जेव्हा थोडं गरम व्हायला लागेल, तेव्हा हे उघडून बघायचं. बघू शकता, मटणला पाणी न घालता सुद्धा इथे पाणी सुटलेलं आहे. जोवर मटणला स्वतःचं पाणी सुटत नाही, तोवर वरचं पाणी घालायचं नाही.
तेव्हाच मटणची चव छान येते. परत मी इथे पाणी ठेवलेलं आहे. कारण आपल्याला अळणी रस्सा बनवायचा आहे, त्यासाठी जास्तीचं पाणी लागणार आहे. तर इथे 1 तास मटण शिजवल्यानंतर आपला अळणी रस्सा तयार झालेला आहे. मटण व्यवस्थित शिजल्यानंतरच अळणी रस्सा काढायचा. आता यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. काय असतं ना, बरेच जण मटण लवकर शिजावं यासाठी कुकरमध्ये शिजवतात. पण त्या चवीमध्ये आणि अगदी मंद आचेवर हळुवारपणे शिजवलेल्या मटणच्या चवीमध्ये फार फरक असतो. तर इथे 1 तास अगदी मंद आचेवर हे मटण शिजवलेलं आहे आणि इथे हे मटण सूप म्हणजे अळणी रस्सा तयार झालेला आहे. थोडे पीसेससुद्धा तुम्ही वेगळे काढू शकता. हाय प्रोटीन सूप इथे तयार झालेला आहे. या अळणी रस्स्यामधला काही भाग आपण रस्सा मटण बनवण्यासाठी सुद्धा वापरणार आहोत. त्यासाठी मी जास्तीचा रस्सा इथे बाजूला वेगळा काढलेला आहे. पातेलं आपण आता उचलून घेऊया आणि सर्वात आधी आपण बनवतो आहे सुकं मटण. त्यासाठी कढईमध्ये आपल्याला 4 ते 5 चमचे तेल गरम करायचं आहे. तर इथे मी शेंगदाणा तेल वापरते आहे. 1 चमचा जिरे घालायचं. तेजपत्ता घातलेला आहे. सुकलेल्या लाल मिरच्या घालायच्या. सोबतच तारफूल घातलेला आहे, मोठी वेलची घातलेली आहे, छोटी वेलची 2 घातलेल्या आहे. लवंग घालायच्या 3 ते 4, जावित्री घातलेली आहे आणि काळी मिरी घातलेली आहे. खडे मसाले 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचे. आता यामध्ये लसूण, आलं आणि कोथिंबीरची पेस्ट घालायची आहे. पेस्ट इथे मला थोडी कमी वाटत होती, म्हणून थोडी अजून पेस्ट घातलेली आहे, कारण हे सुकं मटण आहे. मसाला चिकटलेला असेल ना तर छान लागतो. आता कांद्याची जी पेस्ट आहे ती अर्धी घालायची आहे, म्हणजे जे वाटण आपण तयार केलेलं होतं ना त्यातलं अर्धं वाटण यामध्ये घालायचं आहे. हे सर्व आता नीट परतून घ्यायचं आणि सोबतच खोबऱ्याचं जे वाटण आपण तयार केलेलं होतं ते घालायचं आहे. खोबऱ्याचं वाटण जास्त वेळ परतण्याची गरज नाही आहे. 2 ते 3 मिनिटासाठी परतायचं. आता कोरड्या मसाल्यामध्ये सर्वात आधी इथे लाल तिखट घातलेलं आहे. तर हे 1.5 चमचा घातलेला आहे. 1 चमचा धनेपूड घालायचं. अर्धा चमचा हळद घालायची. कोरडे मसाले सुद्धा मंद आचेवर परतून घ्यायचे आहे आणि मसाले घातल्यानंतर जाळ अगदी कमी करायचा आहे. 2 ते 3 मिनिट मसाले परतून झाल्यानंतर मसाल्याचा रंग तुम्ही बघू शकता काय मस्त आलेला आहे. आता या सुक्या मटणला अजून चविष्ट आणि गावरान चव देण्यासाठी मी घालणार आहे माऊली स्पेशल काळा मसाला. हा मसाला तुम्ही चिकन आणि मटणसाठी सुद्धा वापरू शकता. त्याचबरोबर व्हेज भाज्यांसाठी सुद्धा वापरू शकता. नेहमीपेक्षा अगदी वेगळ्या चवीचं आणि गावरान चवीचं जर तुम्हाला चिकन मटण बनवायचं असेल तर हे मसाले एकदा नक्की वापरून बघा. त्याचबरोबर माऊली कंपनीचा नॉनव्हेजसाठीचा जो स्पेशल गरम मसाला आहे तो सुद्धा मी 1 चमचा घातलेला आहे. आता थोडा अळणी रस्सा घालायचा आणि मसाले परतून घ्यायचे. हे मसाले जर तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तर वर मी WhatsApp नंबर दिलेला आहे. त्या नंबरवर कॉल करून किंवा WhatsApp करून हे मसाले तुम्ही घरपोच मागवू शकता. यासाठी तुम्हाला कुठलाही डिलिव्हरी चार्ज द्यावा लागणार नाही. आणि जर का हे मसाले तुम्हाला वेबसाईटवरून ऑनलाईन ऑर्डर करायचे असेल तर www.maulimasale.com या वेबसाईटवरून सुद्धा हे मसाले तुम्ही घरपोच मागवू शकता. आता शिजवलेलं मटण यामध्ये घालायचं आहे आणि यामध्ये अळणी रस्सा जास्त घालायचा नाही, कारण हे सुकं मटण आहे. मसाला व्यवस्थित मिसळून घ्यायचा आणि आता जास्त शिजवण्याची गरज नाही, कारण मटणसुद्धा आपण व्यवस्थित शिजवून घेतलेलं होतं. वरून चिरलेली कोथिंबीर घालायचं आहे. अस्सल गावरान चवीचं हे पारंपरिक काळं मटण इथे तयार झालेलं आहे. आहाहा! काय मस्त दिसतं आहे, चमचमीत दिसतं आहे. आता आपण बनवतो आहे मटण रस्सा. यासाठी पातेलं घेतलेलं आहे. ज्या पातेल्यामध्ये मी मटण शिजवलेलं होतं ते स्वच्छ करून यामध्ये तेल घातलेलं आहे. 1 चमचा जिरे घालायचं. लसूण, आलं आणि कोथिंबीरची पेस्ट घालायची आहे. 2 ते 3 मिनिटासाठी परतून घ्यायची. आता पेस्ट परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला सुके मसाले घालायचे आहे. तर सर्वात आधी मी घालते आहे लाल तिखट 2 चमचे, धनेपूड 1 मोठा चमचा घालायचं, हळद घालायची आहे आणि सोबतच अळणी रस्सा घालायचा, म्हणजे मसाले जळणार नाही. मसाले नीट परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. फोडणीमध्ये कोथिंबीर घातल्यामुळे ना चव खूप छान येते. तर नक्की घाला. 2 ते 3 मिनिट हे सुद्धा परतून घेऊया. आता थोडा अळणी रस्सा मी मध्ये-मध्ये यासाठी घालते आहे, ज्यामुळे फोडणी जळणार नाही आणि मसाले नीट शिजले जातील. कांद्याची जी पेस्ट आपण तयार केलेली होती ती घालायची आहे आणि खोबऱ्याचं वाटण सुद्धा घालायचं. इथे मी खोबऱ्याचं संपूर्ण वाटण घातलेलं नाही, बाकी मसाले सुद्धा कमीच घातलेले आहे.
कारण मी इथे माऊली कंपनीचा मसाला घालणार आहे. या मसाल्यामध्ये सुद्धा खोबरं घातलेलं असतं आणि सोबतच तिखटसुद्धा घातलेलं असतं. काही खडे मसालेसुद्धा असतात. त्यामुळे तुम्हाला जर इथे खोबऱ्याचं वाटण किंवा कांद्याचं वाटण घालण्याची गरज वाटत नसेल किंवा इच्छा नसेल घालायची, तर फक्त माऊली स्पेशल काळा मसाला आणि गरम मसाला जरी घातला ना, तरी या चिकन आणि मटणला छान चव येते. आता काळा मसाला आणि गरम मसाला दोन्ही मी घातलेले आहे. परतून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला मटण आणि अळणी रस्सा दोन्ही घालायचा आहे. तुम्हाला जर रस्सा अजून पातळ हवा असेल, तर तुम्ही यामध्ये अजून पाणी घालू शकता. तर इथे मी उरलेला जो अळणी रस्सा होता, तो सुद्धा घातलेला आहे. बघू शकता मस्त तवंग आलेला आहे. तर मीठ मी इथे जास्तीचं घातलेलं नाही आहे. जेव्हा आपण मटण शिजवलं होतं, त्यानंतर यामध्ये मीठ घातलेलं होतं. कमी वाटत असेल तर नक्की घाला. तर इथे ही मटणची संपूर्ण थाळी तयार झालेली आहे. अळणी रस्सा तयार झालेला आहे. काळं सुकं मटण तयार झालेलं आहे. बघू शकता काय मस्त चमचमीत दिसते आहे. बघताच पाणी सुटलं ना तोंडाला. आणि इथे आपला मटण रस्सा सुद्धा तयार झालेला आहे. शहरी भागात राहून सुद्धा गावाकडची गावरान चव चाखून बघण्याची तुमची इच्छा असेल, तर एकदा माझ्या पद्धतीने मटणाची ही गावरान थाळी बनवून बघा. नक्कीच खूप आवडेल तुम्हाला. आणि हो, लवकरच होळी येणार आहे आणि होळीच्या दुसऱ्या दिवशी कर असते आणि कर असली म्हणजे नॉन-व्हेज नक्की बनवलं जातं. तर तुम्ही होळीच्या दुसऱ्या दिवशी करसाठी ही मटणाची थाळी ट्राय नक्कीच करू शकता. या मटण थाळीला माझ्या पद्धतीने अगदी स्पेशल आणि गावरान बनवण्यासाठी जर तुम्हाला माऊली मसाले ऑर्डर करायचे असतील, तर स्क्रीनवर मी WhatsApp नंबर आणि वेबसाईट लिंक दोन्हीही दिलेले आहे. त्याचबरोबर सर्व डिटेल तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळतील. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक, शेअर नक्की करा. लवकरच भेट होईल. तोपर्यंत हा व्हिडिओ बघण्यासाठी तुमचे मनःपूर्वक आभार. धन्यवाद.